give the message we, the Bilagris boys of Bade, has come up to give. Save the ocean, save your soul, and save the world. And I conclude by saying thank you to this Tanjore committee and All right, ladies and gentlemen, let's put our hands together for the Wadi Legends. No, you come. You leave them. You leave them. I now request the President of the Sholem Sanjao Committee, Mr. Sylvester Fernandez, to kindly escort our dignitaries to the stage. उन्हाच्या मुळील्याला आम्ही रावताव, पावसाची वाट आम्ही बोलत असताव, साठावची तयारी आम्ही होताव, गोडी नेटून आम्ही शिवोले येताव, वक्सान आम्ही येताव, कोमेर घालताव, वक्सा येऊन आम्ही खुशाल जाताव, वक्सान आम्ही येताव, शिवोले आम्ही येताव, नुसता कोपेल घालून आम्ही खुशाल जाताव. गाडोल कोपेला वाजून ती घुमटा, Kopache marun aisa, pets loila. गाडोल कोपेला वाजून ती घुमटा, कोपाचे मारून आयसा तेच उलोयला. Levante Tony Golori! आणि मुण गारायले, वाटा पेचा विकून अमेरिका गमावले, अमेरिकान काढून गोयान जाणले, पहिला गोयाने पाहिले बोलले, कोणागेर आम्ही रावया, पैसोन आम्ही दिया, पोटात मोडून आम्ही शिरा कोणाक सोडया, वाटा पेचा राखया, गोयात आम्ही रावया, आमची वाटा पेचा भुरग्यांक सांभाळया. गालून कोपेला वाजून ती घुमटा, बाबून Aisa, pets loila. गालून कोपेला Wazon kumna. कोपाचे मारून आयसा आम्ही पेज फुलोयला. आता आमचो देगाव गोंयांत करून हाडला. एक सुपुल्या कोराब्यात एक शेतकामती आणि ताची बायल रावतात. शेतकार खूप कोस्टी आणि जायती वर्सां जाली भाटकाराच्या भाटांत रावता. भाटकार आणि शेतकाराचे नाते भाव कोणाचे. जोगुर बाजू कसा जाय तुमच्या तुझे पूत कशे आसा आसात बरे आपले फॅमिली बरोबर सगळ्यांचे कामाक आसा पूण तांकां गोंयचो बिलकुल बा हे फावटी शेत बरें पिकता. मिस्टर सोनावाला त्याच्या ब्रोकराक मिस्टर पिंटो आपयता. Good morning, sir. Good morning, Mr. Pinto. कैसा है? I'm fine, thank you. Sir, क्या हुआ? Mr. Pinto, मेरे को एक प्रॉपर्टी Oh. बहुत अच्छा लगा. वो प्रॉपर्टी बिल्कुल आपका घर का नजदीक है. Yes, yes. अगर वो प्रॉपर्टी मेरे को मिलेगा तो मैं बहुत बड़ा प्रोजेक्ट निकाल सकता है. बहुत सारा विला उसका अंदर मिस्टर पिंटो एक पुराना पोर्चुगीज घर भी है.
मिस्टर पिंटो कैसा भी मेरे को प्रॉपर्टी चाहिए तुमको मैं देगा डबल कमीशन दूंगा मिस्टर पिंटो Commission, that's great, sir. Sir, ये छोटा प्रॉब्लम है. क्या प्रॉब्लम वो भाड़कार बहुत ही खड़ूस है. फिर भी मैं कोशिश करता हूँ. कोशिश करो I'm there for you, sir. I'll try my best. थैंक यू मिस्टर पिंटो Bye, sir. तेच सांजे मिस्टर पिंटो भाडकाराक मेळोंक वयता. यो बरी सांस दिव तुका भाडकारा. काय दिव भाडकारा. आपली ती लाडल्या माझ्या सराक तुझे बाट खूपच लायक झाला. हे बाट तो विकते घेऊन सोदता. कोटीनी पैसे तो तुका दिवंक तयार आसा. उपरांत तुझे आणि तुझे फॅमिलीचे जिवीत सुखेच जातले. हा JPA मोजमा भाडकारा. असाय तू तयार तुझे बाट विकू. रागात जायला काय माझ्या भावा. आवले माझे बाट पाहिल्या ते नाच पिकवला. आवय माझे बाट माझ्या दोगाय कुटाम बोलला. बोलोय भाडकारा वसली डील तुका आणि केन्नाच मेवची ना. तोरी असताना चितो थोड्याच दिसांनी भाडकार तो संवसार सोडून गेलो. ताचे दोगूय पूत गोंयांत येतात आणि आपली प्रॉपर्टी मिस्टर सोनावाला 10 करोडाक विकतात. Sale deal done. Go away with the payment. अरे उसका टेंशन नहीं लेने का है वो पुराना झोपड़ी है वो मैं कचरा में फेंकेगा हमारा बुढ़ा फार्मर है ना वो क्या उसको मैं हटा के देगा आपापलो वाटो घेऊन ते परवा दिवेसेक गेले. मिस्टर सोनावाला दोनूय घरां मोडून आपलो प्रोजेक्ट बांधता. उपरांत भाडकाराच्या दोगूय पुतांचे कांय कारणांक लागून काम गेले आणि युएसएचो गव्हर्नमेंट भाडकाराच्या दोनूय पुतांक गोंयांत डिपोर्ट करता. आता हेड आमचे काम गेले. आमका गोंयांत रावचे पडटले. आम्ही मिस्टर सोनावाल्याक मेळ्ळो. एक विला